त्याच्या प्रत्येक कोपऱ्यावर वडापावचं दुकान दिसतं. बिलकुल. आपण त्याला क्विक सर्व्हिस रेस्टॉरंट म्हणू शकू का? रेस्टॉरंट म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर शेफ येतो. बरोबर. आता तुम्ही फूड टेक्नॉलॉजिस्ट हा शब्द वापरला, बरोबर. तर या दोन कॉन्सेप्ट मध्ये काय फरक आहे? आजच्या तारखेलाच टोटल जवळपास आम्ही 400 ते 500 टन सॉस एका महिन्यात वापरतो आणि कुठेही बनलेला असो त्याची टेस्ट सेम यायला पाहिजे. या सगळ्यासाठी फूड टेक्नॉलॉजीची अत्यंत गरज आहे. दे आर बेसिकली ट्रेंड फॉर एन्शुरिंग स्टँडर्डायझेशन. नॉट ओनली स्टँडर्डायझेशन, कमर्शियलायझेशन. ओके. आणि त्या पद्धतीत शेफ आणि फूड टेक्नॉलॉजी गो हँड इन हँड असं मी म्हणेन. ओके. ते क्रिएट करू शकतात चांगलं आणि त्याला कमर्शियलाइज करायला, स्केलअप करायसाठी फूड टेक्नॉलॉजिस्ट मदत करू शकतात. एक नवीन प्रॉडक्ट जेव्हा तुम्ही लॉन्च करता हां. तेव्हा त्यातले कुठले फंक्शन्स केव्हा कसे इन्व्हॉल्व? तुमच्याकडे न्यूट्रिशनिस्टचा रोल असतो का किंवा कितपत असतो? नाही. स्वयंपाकाला आपल्याकडे कलेचा दर्जा आहे, म्हणूनच आपण त्याला पाककला म्हणतो. या कलेला जेव्हा विज्ञान आणि वाणिज्य म्हणजे सायन्स आणि कॉमर्सची जोड मिळते, तेव्हा निर्माण होतो एक मोठा उद्योग ज्याला आपण म्हणतो QSR, अर्थात क्विक सर्व्हिस रेस्टॉरंट. हेच ते जग रेसिपीच्या पलीकडले. नमस्कार. स्किल्स संवादच्या आजच्या एपिसोडमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत ते एक नवीन उदयाला आलेल्या क्षेत्राबद्दल, जे आहे QSR, अर्थात क्विक सर्व्हिस रेस्टॉरंट. भारतात तसं लौकिक अर्थाने हे फील्ड उदयाला आलं साधारण 94, 95, 96 साली, जेव्हा KFC आणि मॅकडोनाल्डनी आपल्या भारतातल्या फ्रँचायसीस सुरू केल्या. त्यानंतर हळूहळू इतर ब्रँड्स आले, जसे डॉमिनोज, बर्गर किंग, पिझ्झा हट वगैरे. आणि तेव्हापासून हे क्षेत्र पुढे पुढेच जात आहे. साधारण 2008 साली झोमॅटोने रेस्टॉरंट लिस्टिंग सर्व्हिस चालू केली आणि 2014-15च्या सुमारास झोमॅटोने सर्व्हिस डिलिव्हरी चालू केली. आणि तेव्हाच स्विगी पण डिलिव्हरीच्या क्षेत्रात उतरली आणि तेव्हापासून क्विक सर्व्हिस रेस्टॉरंट इंडस्ट्रीने खूप जोर धरला आणि तेव्हापासून साधारण 20 ते 22% दरवर्षी या वेगाने ही इंडस्ट्री वाढत आहे. आजच्या घडीला या इंडस्ट्रीमध्ये साधारण 1 कोटी लोक रोजगार कमावत आहेत आणि साधारण उलाढाल वर्षाची 70 ते 80 हजार कोटी आहे. त्यामुळे अर्थातच आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये आज QSR इंडस्ट्री ही खूप महत्त्वाची झालेली आहे आणि त्यासाठीच आपण आज या विषयावर चर्चा करणार आहोत. या क्षेत्रात सुरुवातीपासून असलेले आपले तज्ज्ञ डॉक्टर सुधीर तांबणे यांच्याशी. वेलकम सुधीर. नमस्कार. धन्यवाद. डॉक्टर सुधीर यांनी 1996 मध्ये मॅकडोनाल्डपासून आपली कारकीर्द सुरू केली आणि आज ते बर्गर किंगच्या भारतातील फ्रँचायसी बर्गर किंग इंडियामध्ये सिनियर व्हाईस प्रेसिडेंट आहेत. या दरम्यानच्या काळात त्यांनी विविध देशात विविध फंक्शन्समध्ये काम केलं आहे. जसं काही उदाहरणार्थ रेस्टॉरंट ऑपरेशन, सप्लाय चेन, स्टँडर्ड प्रमाणे सप्लायर्सकडनं माल तयार करून घेणे, प्रॉडक्ट रिसर्च करून डेव्हलप करणे, त्याची क्वालिटी सिस्टीम सांभाळणे इत्यादी. आता आपण आज त्यांच्याकडून सर्व्हिस रादर QSR इंडस्ट्री कशी चालते, त्याचे भविष्य काय, या इंडस्ट्रीमध्ये कशा प्रकारचे लोक किंवा रोल्स असतात, त्यासाठी क्वालिफिकेशन काय लागतं, स्किल्स कुठले लागतात, हे सगळं आपण आज त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर सुधीर, मला पहिला प्रश्न आहे, आमच्या डोळ्यासमोर जेव्हा बर्गर किंवा पिझ्झा असा विषय येतो तेव्हा आम्हाला बर्गर आणि पिझ्झा दिसतो. तुम्हाला काय दिसतं जेव्हा आम्ही बर्गर बोलतो, तेव्हा तुमच्या डोळ्यासमोर काय येतं? गुड क्वेश्चन. मी जेव्हा बर्गर किंवा पिझ्झा जर समोर आणला तर माझ्यासमोर दिसते 10 लोक, 10 लोकांचे आयडियाज, त्यांचे प्लॅनिंग, त्यांचं माइंडसेट, स्लीपलेस नाईट्स, जेव्हा ते प्लॅनिंग करून एक्झिक्युशन करायसाठी पूर्ण स्टार्ट टू फिनिशपर्यंत. कारण
आपण इन कोर्स ऑफ टाईम बोलूच या कसं इंडस्ट्री ही चालते. पण बर्गर किंवा पिझ्झा डिझाईन करून मार्केट करेपर्यंत जेवढी मेहनत लागते त्या सगळ्यांची मेहनत समोर येते. आणि फक्त बर्गर बनवण्यापुरतंच हे मर्यादित राहत नाही, पण तुमच्या घरी आणून डिलिव्हरी करेपर्यंत प्रत्येकाचा सहभाग आहे. या सगळ्यांची मेहनत शेवटी तुमच्या आनंदासाठी आणि टेस्ट प्रेफरन्ससाठी ही सगळी डोळ्यासमोर येते. म्हणजे एका बर्गर किंवा एका पिझ्झाच्या मागे खूप काही असतं. बऱ्याच जणांची मेहनत असते. ते आज तुम्ही आम्हाला उलगडून आज सांगणार आपण आहात. हां, आजच्या गप्पांमध्ये आपण आज बघूच त्याच्यात. पण येस, पहिले आपण क्विक QSR जेव्हा तुम्ही सुरुवात केली. QSR म्हणजे क्विक सर्व्हिस रेस्टॉरंटचा शॉर्ट फॉर्म आहे. रेस्टॉरंट म्हणजे ही जागा आहे की जिथे आपण अन्न किंवा फूड काहीतरी खायला जातो. त्याच्यासोबत आपल्याला काय मिळतं? सर्व्हिसही असते, ॲम्बियन्स असतो चांगला, प्रेझेंटेशन छान असतं. तर त्या ठिकाणी त्या रेस्टॉरंटला क्विक सर्व्हिस रेस्टॉरंट त्या ठिकाणी फाईन. त्या रेस्टॉरंट्सला फाईन डायनिंग रेस्टॉरंट्स म्हणतात. ऑन द अदर हँड असेही रेस्टॉरंट्स आहेत की जेव्हा कस्टमर किंवा गेस्ट म्हणतात की आम्हाला सर्व्हिस याची गरज नाही आहे, जे आम्हाला पाहिजे ते फूड पाहिजे. आम्ही कॉम्प्रोमाइज काय करणार नाही. येस, फूड चांगलं पाहिजे, ताजं बनवलेलं पाहिजे, हायजेनिक एन्व्हायरमेंटमध्ये पाहिजे, रिजनेबली गुड एन्व्हायरमेंट, AC पाहिजे ऑफकोर्स, स्वच्छतेत बनलेलं. पण त्याच वेळेला जेव्हा मी सर्व्हिस घेत नाही आहे, त्यामुळे त्याची प्राईस रॅशनल, म्हणजे खूप आवाजवी नको. अजून एक अपेक्षा असते क्विक सर्व्हिस रेस्टॉरंटमधल्या याच्यावर, आणि आपणही सगळे कस्टमर आहेत म्हणून मी त्यांच्या वतीनेच बोलतो. जिथेही कुठेही मी गेलो तरी मला तीच टेस्ट मिळायला पाहिजे. ती आम्ही त्याला कन्सिस्टन्सी इन टेस्ट होणे म्हणतो. तर ही त्याची अपेक्षा आहे, खासियत नाही म्हणणार मी, अपेक्षा ह्या बेसिक अपेक्षा आहेत QSRच्या, आणि हे कुठल्याही ब्रँडमध्ये गेलो तरी त्याच अपेक्षा राहतात. आता आपण QSR या सेगमेंटबद्दल अजून जास्त बोलूया त्याच्यात. मला त्याआधी एक छोटा प्रश्न आहे. ठिकठिकाणी प्रत्येक रस्त्याच्या प्रत्येक कोपऱ्यावर वडापावचं दुकान दिसतं. बिलकुल आपण त्याला क्विक सर्व्हिस रेस्टॉरंट म्हणू शकू का? बिलकुल म्हणू शकू. पण त्याच्यात फक्त फूडवरच फोकस केला जातो कस्टमरचा, ना सर्व्हिस आणि फूड. पण ते हायजेनिक एन्व्हायरमेंटमध्ये बनलं आहे का? कदाचित नाही. पण अगदी कुठल्या प्रकारचा तो ठेला असेल किंवा त्याच्यातले तेलाची गुणवत्ता किंवा क्वालिटी आपण म्हणतो ती कशी असेल, याबाबतीत कंट्रोल असायची शक्यता कमी असते. आणि म्हणूनच लोकांचा कल आजकाल ब्रँडेड जे आउटलेट्स आहेत तिथे एक विश्वास आहे की त्यांच्याकडे पूर्ण सिस्टम्स असतील. तर पण येस, त्या कॅटेगरीत क्विक सर्व्हिस फक्त एवढे शब्द जर आपण धरले तर ते सॅटिस्फाय करते. स्टँडर्डायझेशन त्यात तो include थोडासा नाहीये. क्वेश्चन मार्क राहील त्या बरोबर. ठिकाणी. ओके. तर क्विक सर्व्हिस रेस्टॉरंट ही थीम काय हे आपल्याला कळलं. तर पुढे जायच्या आधी आपण थोडी डॉक्टर सुधीर यांची बॅकग्राऊंड विचारून घेऊ. सुधीर, तुझी थोडक्यात ओळख सांगितली तर बरं होईल. मी एज्युकेशन वाईज फूड टेक्नॉलॉजिस्ट आहे. नागपूरच्या लक्ष्मीनारायण इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून मी ग्रॅज्युएशन केलं. हा कोर्स फूड टेक्नॉलॉजीमध्ये स्पेशलाइज करतो. आणि त्याच्यानंतर मी मुंबई माटुंगाच्या इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजी, जे शॉर्ट फॉर्ममध्ये ICT म्हणतात, तिथून MTech आणि PhD केली फूड टेक्नॉलॉजीमध्ये. काही वर्ष मी मॅकडॉनल्ड्समध्ये होतो. त्याच्यानंतर पिझ्झा हट, KFC, टॅको बेल याच्यातही काम केलेलं आहे याच्यात. आणि काही वर्ष मी ड्युपॉन्टचा टेक्निकल हेड होतो. पाकिस्तान ते ऑस्ट्रेलिया या पूर्ण देशांमध्ये सपोर्ट करत होतो. याच्या व्यतिरिक्त मी ॲज अ फूड टेक्नॉलॉजिस्ट काही ब्रँड्सही चालू केले होते, सपोर्ट केले होते. योचायना नावाचा चायनीज फास्ट फूड रेस्टॉरंट आहे, त्यांना सपोर्ट करत होतो. नंतर कन्फेक्शनरी ब्रँड पंडागोली नावाचा, चहा, या बरेचसे फूड प्रोसेसिंग, हार्डकोर फूड प्रोसेसिंग यांच्यातही काम केलेलं आहे. आणि आता गेले 12 वर्षापासून मी बर्गर किंगमध्ये आहे. थोडक्यात फूड इंडस्ट्रीमध्ये बरेच मुसाफिरी करून आज तुम्ही इथे आलेले आहात. हे आमचं भाग्य आहे. माझी ती आवड आहे कदाचित. आणि
हो, हे बेसिकली मला पॅशनही आहे ती त्याच्यात. ओके. रेस्टॉरंट म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर शेफ येतो. बरोबर, आता तुम्ही फूड टेक्नॉलॉजिस्ट हा शब्द वापरला, बरोबर. तर या दोन कॉन्सेप्ट्समध्ये काय फरक आहे? एक्सलंट. आय मीन इनफॅक्ट मी जेव्हा हा कोर्स चूज केला होता त्यावेळेला बरेच जण मला विचारायचे की रेस्टॉरंट बिझनेसमध्ये फूड टेक्नॉलॉजीचं काय काम आहे. एक बेसिक थोडासा आपल्याला मी 1 मिनिट घेतो समजावून द्यायला या बाबतीत काय डिफरन्स असतो. शेफ बेसिकली प्रयत्न पदार्थ बनवतो आणि तो इमिजिएटली सर्व करतो रेस्टॉरंटमध्ये. त्याला तिथल्या तिथे कस्टमरकडून फीडबॅकसुद्धा मिळतो. हे सगळं फाईन डायनिंगमध्ये शक्य आहे. तो तुमच्या आवडीप्रमाणे कधी स्पायसी, कधी कमी तिखट हे सगळं बनवू शकतो. पण जेव्हा आपण हा कॉन्सेप्ट एक्सटेंड करतो क्विक सर्व्हिस रेस्टॉरंटमध्ये आणि पर्टिक्युलरली जेव्हा आपण जास्त शहरांमध्ये जायला बघतो आणि तिथे कस्टमर्सची अपेक्षा तर हीच आहे की तुम्हाला सेम टेस्ट देता आली पाहिजे. शेफ मॉडेलमध्ये हे शक्य नाही होणार आणि म्हणून QSR मॉडेलमध्ये जी अपेक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला काही इन्ग्रेडियंट्स प्री प्रोसेस करून आणावे लागतात. आता जस्ट टू गिव्ह यू नंबर, सर्वात सोपं एक्झाम्पल आपण फ्रेंच फ्राईजचं घेऊया. कारण मी QSR इंडस्ट्रीमध्ये काम केल्यामुळे फ्रेंच फ्राईज लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना एकदम खूपच आवडतात. तर तिथे चवीचं कन्सिस्टन्सी ठेवण्यासाठी किंवा बटाटा जो सिंपल वापरला जातो त्याच्यासाठी पर्टिक्युलर व्हेरायटी कुठली वापरायची, कुठल्या भागात तो ग्रो होईल, त्याची साईज काय असेल. मी अगदी सर्वात सिंपल एक्झाम्पल सांगतो आहे. त्याच्यानंतर आपण जर एक्सटेंड केलं तर सॉसेस ज्यांनी मेन टेस्ट येते किंवा पॅटीज ज्या आतमध्ये मेन ज्याने टेस्ट येऊ शकतात, मसाले त्याच्यात वापरणारे, याची सगळ्यांची स्टँडर्डायझेशन करायला, स्केलअप करायला. कारण जसं जसं नंबर ऑफ रेस्टॉरंट्स वाढत जातात, आजच्या तारखेलाच टोटल जवळपास आम्ही 400 ते 500 टन सॉस एका महिन्यात वापरतो आणि कुठेही बनलेला असो त्याची टेस्ट सेम यायला पाहिजे. या सगळ्यासाठी फूड टेक्नॉलॉजीची अत्यंत गरज आहे. दे आर बेसिकली ट्रेंड फॉर एन्श्युरिंग स्टँडर्डायझेशन. नॉट ओनली स्टँडर्डायझेशन, कमर्शियलायझेशन ऑल्सो. ओके. आणि त्या पद्धतीत शेफ आणि फूड टेक्नॉलॉजी गो हँड इन हँड असं मी म्हणेन. ओके. ते क्रिएट करू शकतात चांगलं आणि त्याला कमर्शियलाइज करायला, स्केलअप करायसाठी फूड टेक्नॉलॉजिस्ट मदत करू शकतो. तर थोडक्यात तुम्ही बऱ्याच गोष्टींचा उल्लेख केला. प्रॉडक्ट स्टँडर्डायझेशनबद्दल बोललात, सप्लायरकडनं ते घेण्यासंदर्भात बोललात, नंतर प्रॉडक्ट डेव्हलपमेंटबद्दल बोललात. ते हे जे वेगवेगळे फंक्शन्स आहेत QSR मधले, बरोबर. हे कसे एकमेकांशी इंटरॅक्ट करतात हे जरा थोडक्यात सांगू शकाल का? मी याला उपमा देईल. आपल्याला समज एखादं गाणं जर बसवायचं असेल, ऑर्केस्ट्रा आहे, तर ऑर्केस्ट्रासाठी सगळे वाद्य आपापला रोल करत असतात आणि सगळ्या वाद्यांनी त्या त्या वेळेला, योग्य वेळेला आपला रोल करायला पाहिजे, तेवढ्या पिचमध्ये करायला पाहिजे. एक्झॅक्टली तसंच काम या इंडस्ट्रीमध्ये चालतं. प्रत्येक रोलला आपलं आपलं रिक्वायरमेंट आहे. प्रॉडक्ट डेव्हलपमेंट पर्सन म्हणा किंवा कमर्शियलायझेशन आहे, पण तेवढेच नाही मार्केटिंग किंवा ॲडव्हर्टायझिंग करणारे, तर HR, फायनान्स किंवा मेंटेनन्स इवन, कारण इक्विपमेंट्स असतात स्टँडर्डाईज करायला. तर हे सगळे माणसं एकत्र आपले जेव्हा काम करतात आणि योग्य वेळेला योग्य एंट्री घेऊन, तर त्यावेळेला म्युझिक एकदम सुरस होतं. बरोबर. आणि सिमिलरली जर कोणी चुकला त्याच्यात, तर त्यावेळेला ती काळजी घ्यावी लागते, ती चुकणार नाही. पण मग यात कुठले कुठले महत्त्वाचे फंक्शन्स तुम्ही सांगू शकाल? म्हणजे मी प्रॉडक्ट डेव्हलपमेंटमध्ये तुम्ही काय करता, किंवा यू कॅन टेक एन एक्झाम्पल की एक नवीन प्रॉडक्ट जेव्हा तुम्ही लॉन्च करता तेव्हा यातले कुठल्या कुठले फंक्शन्स केव्हा केव्हा कसे इन्व्हॉल्व्ह होतात? एक उदाहरण घेऊन बघू आपण. मार्केटिंगकडून प्रॉडक्ट डेव्हलपमेंट ब्रीफ येतं, म्हणजे त्यांना काय अपेक्षित आहे या प्रॉडक्ट म्हणून, कारण अल्टिमेटली त्यांना विकायचं आहे. त्याची जाहिरात ते कशी करतील हे त्यांच्या मनात आयडिया आहे.
ते जेव्हा आमच्याकडे येतात की आम्हाला आपण एक उदाहरण घेऊन बघूया. आता सध्या यावर्षी कोरियन या टेस्ट प्रोफाईलचा खूपच बोलबाला आहे. प्रत्येकजण आपण नूडल किंवा कुठल्याही याच्यात कोरियनच येतं. तर एक उदाहरणासाठी मार्केटिंगने सांगितलं की आम्हाला कोरियन बर्गर बनवायचं आहे. मग आम्ही शेफ आणि आम्ही शेफकडे जाऊ, त्याला हे ऑप्शन्स देऊ की टेस्ट कशा कशात येऊ शकते, त्याच्यासोबत अजून काय काय जाऊ शकतं कोरियन इफेक्ट येण्यासाठी. आणि जेव्हा जेव्हा ऑप्शन्स तयार होतील ते ऑप्शन्स इंटरनली पहिले प्रेझेंट केल्या जातात छोट्या प्रमाणावर इंटरनल टीममध्ये. त्यातले शॉर्टलिस्टेड ऑप्शन्स मग आम्ही सिलेक्टेड सप्लायर्सकडे घेऊन जातो, कारण त्यांना अल्टिमेटली मोठ्या प्रमाणावर बनवायचे आहेत ते प्रॉडक्ट. आणि ते प्रॉडक्ट्स बनवल्यानंतर परत एकदा टेस्टिंग आम्ही करतो. जे आपले कस्टमर्स असतील, जे रेग्युलरली येणारे असतील, त्यांना आवडेल की नाही, ही एक टेस्ट असते. मार्केट टेस्ट, मार्केटिंगमध्ये ही एक कॉन्सेप्ट आहे मार्केट टेस्ट, की काही लोकांना देऊन त्यांचं मत जाणून घ्यायचं. आणि ते झाल्यानंतर मग आम्ही मार्केटिंगसोबत पूर्णपणे त्याचं कॅम्पेन ऑर्गनाईज करतो, की लॉन्च कसं करायचं, टी व्हीवर जायचं, प्रिंटआउट द्यायचे, की रेडिओवर जायचं, होर्डिंग कसे लावायचे, आणि ते करून सगळे करून मग प्रॉडक्ट लॉन्च केलं जातं. साधारण डिपेंड्स एनिथिंग बिटवीन 2 महिने ते 1 वर्षापर्यंत वेळ लागू शकतो त्याला. ओके. म्हणजे आज तुमची मार्केटिंग टीम आली, मार्केटिंग, प्रोडक्ट डेव्हलपमेंट टीम आली, सप्लाय चेनची टीम आली, शेफ आले, मेंटेनन्सवाले, इक्विपमेंटवाले आले, ऑफकोर्स क्वालिटी, त्याच्यानंतर ऑपरेशन्स म्हणजे जे ॲक्च्युअल करणार आहेत ते पण आले. त्यांचं ट्रेनिंगची पण टीम येते. ट्रेनिंग इज इम्पॉर्टंट. याच्या व्यतिरिक्त फायनान्स, HR हे तर कायम राहणारच आहे बरोबर. या इंडस्ट्रीमध्ये. IT पण राहणारच. IT पण राहणारच आहे. ITचाही खूप मोठा रोल असतो या ह्याच्यात. मोठी इंडस्ट्री आहे ही, आणि हे ऑर्गनाईज जेवढे वाढत जातात तेव्हा प्रत्येकाचा रोल अजून मोठा होत जातो त्याच्या. बरोबर. आता समजा एखादा फूड टेक्नॉलॉजिस्ट बाय क्वालिफिकेशन आहे, त्याला तुमच्या इंडस्ट्रीमध्ये यायचं आहे. जस्ट क्वालिफिकेशन इज इनफ फॉर हिम और ही हॅज टू अक्वायर सम ॲडिशनल स्किल्स? पहिली गोष्ट तर मी म्हणेल पॅशन पाहिजे. कारण बाय एज्युकेशन फूड टेक्नॉलॉजिस्टची ही पहिले कल्पना राहायची. आता आपल्या कल्पना करिअरबद्दल बरेच बदललेल्या. पण पहिले चॉकलेट, जॅम, जेली, आईस्क्रीम आणि बिस्किट्स यापुरतंच फूड टेक्नॉलॉजीने आपलं क्षेत्र मर्यादित केलं होतं. पण आता हळूहळू बरेच ॲव्हेन्यूज उघडत चालले, आणि त्याप्रमाणे जर आता रेस्टॉरंट इंडस्ट्री थोडीशी वेगळी पडते. याच्यात कस्टमरला देताना तर पूर्ण फ्रेश बनवून द्यायचं आहे, पण मागे बॅकएंडला काम करताना पूर्ण इंडस्ट्रीप्रमाणे काम करायचं आहे. तर याच्यासाठी पूर्ण अंडरस्टँडिंग पाहिजे. इंटरडिसिप्लिनरी सगळ्या टीमसोबत कोऑर्डिनेशन करणं जरुरी आहे. अल्टिमेटली विनिंग प्रॉडक्ट बनवण्यासाठी पॅशनची गरज आहे ती. एज्युकेशन तर ऑब्व्हियसली आहेच, आणि आता त्याच्यानंतर मग इंडस्ट्रीमध्ये काम केलेलं आपल्याला कसं त्याला रूप द्यायचं आहे, याच्यासाठी आयडिया ही एक्सपिरियन्सनेच येईल त्याच्यात काम करून. ओके. तुमच्याकडे न्यूट्रिशनिस्टचा रोल असतो का, किंवा कितपत असतो? नाही, बिलकुल. त्याच्यात इनफॅक्ट पहिले व्हॉलेंटरी होता, पण आता FSSAIने सुद्धा हे कंपल्सरी. आम्ही खूप काम केलं FSSAI सोबत. आणि न्यूट्रिशन म्हणजे हा पॉईंट ऑफ व्ह्यू होता माझा सुद्धा पर्सनली, की आपण जे काही आपल्या कस्टमर्सला देतो, गेस्टला देतो, त्यांना हे सांगितलं पाहिजे की याच्यातून तुम्हाला न्यूट्रिशन किती मिळणार आहे. कारण युजली या इंडस्ट्रीमध्ये लोकांचं हे परसेप्शन राखतं की मी हा शब्द वापरायला थोडा हिचकतो आहे, जंक फूड म्हणून, पण हा कॉमनली वापरला जातो. ऑल्दो लेट मी से की FSSAI सुद्धा डोंट रेकग्नाइज दिस वर्ड जंक फूड. टेक्निकली आणि नॉलेज वाईज जर सांगायचं झालं तर हाय फॅट, सॉल्ट, शुगर, कुठल्याही फूडमध्ये जर हाय फॅट किंवा सॉल्ट अँड शुगर असेल तर ते आपल्या शरीराला हार्मफुल असतं. बरोबर. ते पदार्थ जर जास्त सेवन केलं तर तुमची, आणि ते जर तुम्ही बाकी फिजिकल ॲक्टिव्हिटीज जर कमी करत असाल तर तुम्हाला ते हार्मफुल राहणारच आहे. आणि इट नीड नॉट बी फक्त एका पर्टिक्युलर सेगमेंट किंवा QSR सेगमेंटच्याच फूडमध्ये. आपल्या इंडियन फूडमध्येही असे बरेच आहेत. रोज जर आपण पुऱ्या खायला लागलो इंडियन फूडमध्ये, तर आणि व्यायाम जर काही केला नाही तर रोज
आपल्या दिनचर्येमध्ये तो फरक आपल्या शरीरावर दिसूनच येईल. तर कुठल्याही गोष्टीचा अतिरेक योग्य नाही. योग्य नाही त्या ह्याच्यासाठी. आता म्हणूनच QSRमध्ये हे आम्ही न्यूट्रिशन, फक्त न्यूट्रिशनच नाही, लोकांना हेल्दी, सो कॉल्ड हेल्दी म्हणजे कमी अपाय सॉरी हेल्दी फूड मध्ये आम्ही बराच भर दिलेला आहे. पहिली गोष्ट तर रेस्टॉरंटमध्ये पूर्ण न्यूट्रिशन इन्फॉर्मेशन केव्हाही जा, तुम्ही जे ऑर्डर करायचं असेल त्याची अवेलेबल असते. दुसरी गोष्ट, आमच्या रेस्टॉरंटमध्ये फक्त फ्राईड प्रॉडक्ट्सही नाही आहे, ग्रिल प्रॉडक्ट्सही आहे. बाकी अदर ब्रँड्स आहेत ज्यांनी प्रोटीन स्लायसेस आत्ता काही महिन्यापूर्वी लॉन्च केले होते. एक कॉफी चेन आहे, त्यांनी आता प्रोटीन फोम लॉन्च केलं आहे. तर इव्हन न्यूट्रिशनबद्दल सुद्धा अवेअरनेस आहे. जेव्हा रेस्टॉरंटमध्ये आपण जातो तसंच इतर रेस्टॉरंटसारखंही इथे चॉईस आहे अवेलेबल कस्टमर्सला. आणि त्याच वेळेला चॅलेंज फक्त QSRमध्ये हे असतं की ते टेस्टी पण असायला पाहिजे. कारण युजुअली न्यूट्रिशन किंवा हाय प्रोटीन किंवा बरेचसे असे परसेप्शन्स लोकांचे असतात की ते बेचव असेल, पण मला घ्यावं लागेल. त्यावेळेला हे चॅलेंज राहतं की हे आपल्याला टेस्टी करून सुद्धा प्रोटीन किंवा प्रत्येक न्यूट्रिशनची डिलिव्हरी करायला पाहिजे. हेल्दी फूडवर मी प्रश्न विचारणारच होतो, त्याच्या आधीच तुम्ही उत्तर दिलं. थँक्यू. या सगळ्या ह्याच्यात तुम्ही अनेक शहरांमध्ये तुम्ही तुमचे जे रेस्टॉरंट्स आहेत, बरोबर. अनेक वेगवेगळ्या व्हरायटीच्या तुमचे मेनू ऑप्शन्स आहेत. या सगळ्या ह्याच्यात तुम्ही ग्लोबली स्टँडर्ड चव आणि क्वालिटी कशी मेंटेन करता? प्रोसेस बराच मोठा आहे, बट हा प्रश्न बरेच जणांना नेहमी पडतो की ग्लोबल चेनमध्ये सेम कन्सिस्टन्सी किंवा टेस्ट कशी राहत आहे. इनफॅक्ट ग्लोबल चेन नाही, आपणही करू शकतो इंडियन फूडमध्ये. पण कसं करतो की आपण पहिल्यांदा सर्वात पहिले सप्लायर सिलेक्ट करतो. एक रोबस्ट सिस्टम डेव्हलप करतो पूर्ण त्याच्यामागे. आणि सगळे पदार्थ एका ठिकाणी म्हणजे फॅसिलिटीमध्ये बनले जातात. त्याप्रमाणे सगळ्यांच्या ठिकाणी चव एकच राहते. त्याच्यानंतर सिस्टम्स ज्या आहेत आपल्या, पदार्थ इन्ग्रेडियंट बनवल्यानंतर तो स्टोअर कसा करायचा किंवा त्याच्यानंतर रेस्टॉरंटमध्ये आल्यानंतर तो कसा हँडल करायचा, त्याचं कुकिंग किती मिनटासाठी व्हायला पाहिजे, ही प्रत्येक गोष्ट स्टँडर्डाईज झालेली असते. आणि ती पूर्णपणे फूड टेक्नॉलॉजीज चेक करतो. आणि त्यामुळे शेवटी जो पदार्थ बनतो तो भारतातल्या कुठल्याही शहरात बनव, तो एकाच ठिकाणी इन्ग्रेडियंट बनलेले आहेत, एका रेसिपीनी बनवतो आणि त्याच्यानंतर तो त्याच पद्धतीने ट्रान्सपोर्ट झालेला आहे आणि त्या रेस्टॉरंटमध्ये तसाच कुकिंग होऊन पूर्ण असेंबल केला आहे. तोच सॉस वापरला गेलेला आहे. आणि हे खरं म्हणजे आता सिक्रेटही नाही आहे, पण हेच म्हणता येईल सिक्रेट कन्सिस्टन्सी इन टेस्टची. पण यात कसं आहे की समजा तुमचे नॉर्थमधले जे रेस्टॉरंट्स आहेत, तिथे तुम्ही कुठून तरी पंजाबमधनं कदाचित तुम्ही जस्ट एक्झाम्पल देतोय, बरोबर. पंजाबमधनं तुम्ही सगळं सप्लाय करत असाल बरोबर. प्री प्रोसेस्ड फूड. बरोबर. वेस्टसाठी कदाचित पुण्याहून सप्लाय करत असाल, साऊथमध्ये तिकडचं कुठलं तरी शहर असेल. तर तुमचं हे जे प्री प्रोसेसिंग जे आहे ते देखील वेगवेगळ्या वेगवेगळ्या शहरातनं होत आहे. बरोबर. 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 मग अशा वेळेस वेगवेगळ्या शहरातनं होऊन देखील ते एकाच चवीचं कसं काय असतं? चव येते आपल्या इंडियन इंडियन कुकिंग नाही, इवन इंडियन याच्यात आपण म्हणतो की चव येते मसाल्यांनी. तर मसालेसुद्धा आम्ही स्टँडर्डाईज करतो, एकाच ठिकाणून घेतले जातात. त्याचं पूर्ण प्रीमिक्स बनवून दिलं जातं सो दॅट त्याची फक्त मात्रासुद्धा चेंज होणार नाही किंवा त्याचं प्रपोर्शन चेंज होणार नाही. बनवण्याची पद्धत सेम असते. आता बदल फक्त उरलं काय तर भाज्यांच्या चवीमध्ये त्या पूर्ण रोबस्ट प्रोसेस आहे. इवन आम्ही भाज्या सिलेक्ट करण्यासाठी फार्म म्हणजे शेतापर्यंत जातो. फक्त काही ठराविक शेतांमधूनच त्या भाज्या घेऊ शकतो. इवन त्याच्यासाठी सुद्धा क्वालिटी सिस्टम्स ठेवलेले आहेत की जसं आपण फॅक्टरीमध्ये ISO आजकाल हे धरतो की दॅट इज मेजर ऑफ क्वालिटी, तसं ग्लोबल गॅप नावाचं क्वालिटी स्टँडर्ड आहे फार्मसाठी. प्रत्येक फार्म जो आम्हाला भाज्या देतो, टोमॅटो झाला किंवा
लेट्यूस. तर या सगळ्या ग्लोबल गॅप सर्टिफाईड फार्म्समधून येतात. अच्छा. नॉनव्हेज साईडला जर चिकनचं गोष्ट केली आपण, तर सगळे चिकन पूर्ण प्लॅनिंगली बनवले जातात. त्यांना जन्मही त्या पद्धतीने घेऊन पूर्ण क्लोजली गार्डेड फार्ममध्ये ते लहानापासून मोठे केले जातात. ओके. त्यांना काय खायला दिलं जाईल अन्न त्यांना त्याच्यावर कंट्रोल आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त इवन अँटीबायोटिक्स हा एक खूप जवळचा विषय असतो लोकांना. तर त्याच्यावर पूर्णपणे कंट्रोल ठेवल्याचे पूर्ण सिस्टम्स वाईज डेव्हलप केलेले आहेत. तर इनफॅक्ट दुसऱ्या शब्दात मी असं म्हणेल की ॲट एनी गिवन पॉईंट ऑफ टाईम 2 तासाच्या आत आम्ही पूर्णपणे ट्रेसेबिलिटी बॅकवर्डपर्यंत कुठल्या फार्ममधूनपर्यंत त्या भाज्या आल्या आहेत हे सुद्धा सांगू शकतो किंवा चिकन कुठल्या फार्ममध्ये ग्रो अच्छा. झालेलं आहे हे सुद्धा सांगू शकतो. आणि हे आम्ही दर 6 महिन्यांनी चेक करतो की या सिस्टम सगळ्या जागेत आहेत की नाही. तर कुठेही तुमचं म्हणणं बरोबर आहे. पंजाबमध्येही जरी तो चिकन ग्रो झाला असेल किंवा भाजी झाली असेल किंवा साऊथ इंडियामध्ये झाली असेल, तरी सिस्टम जर प्लेसमध्ये असतील, तर हे सगळं शक्य करता येईल. सो इट्स एक्स्ट्रीम लेवल ऑफ स्टँडर्डायझेशन. वुड से ही आमची म्हणजे वॉक ऑफ लाईफ आहे. पण येस या क्षेत्रात बाकीच्या लोकांना कधी डोकवायला मिळत नाही. त्याच्यामुळे कदाचित त्यांना ते थोडंसं आश्चर्यजनक वाटेल. पण येस त्याच्याशिवाय हे सगळं शक्यही नाही आहे. पण आता या एवढं कॉम्प्लेक्स प्रोसेसवर कंट्रोल ठेवायचा म्हणजे तुमची क्वालिटी ऑडिट्स वगैरे पण खूप मोठ्या प्रमाणावर होत असतील. हो, क्वालिटी ऑडिट्स तर हा सुद्धा पार्ट ऑफ सिस्टमच आहे. स्वतःची माझी पण क्वालिटीची पण टीम आहे. आम्ही दर महिन्याला प्रत्येक फॅसिलिटीमध्ये जाऊन सुद्धा चेक करतो की आमच्या म्हणण्याप्रमाणे रेसिपी ठेवली आहे का त्यांनी आणि अजून काही चेंजेस होत नाही आहे ना प्रोसेसमध्ये. याच्या व्यतिरिक्त आम्ही थर्ड पार्टी ऑडिटिंग एजन्सीची सुद्धा कॉन्ट्रॅक्ट करून घेतलेला आहे की जे इंडिपेंडेंट FSSAI अप्रूव्ड ऑडिटिंग एजन्सीज आहेत. त्या वर्षातून एकदा दोनदा त्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन चेक करतात आणि आम्हाला सर्टिफिकेट देतात की हां सगळं तुमच्या म्हणण्याप्रमाणे किंवा स्पेसिफिकेशनमध्ये लिहिल्याप्रमाणे होतं आहे. हे झालं क्वालिटी सिस्टमसाठी. तुम्ही कदाचित विचाराल किंवा मनात शंका येते की चवीबद्दल कसं काय कन्सिस्टन्सी पुन्हा हे करणार. तर हे सुद्धा थर्ड पार्टीकडून सुद्धा आम्ही स्वतः चेक तर करतच असतो. पण थर्ड पार्टीसुद्धा कडून वर्षातून दोनदा कमीत कमी 4 ते 5 वेळा हे सॅम्पल्स उचलले जातात प्रत्येक पदार्थांचे. आणि केमिकल, मायक्रोबायोलॉजिकल, फिजिकल सगळे ॲनालिसिस थर्ड पार्टीकडून सुद्धा केल्या जातात. तर या सिस्टम्स ज्या मी म्हणत होतो थोड्या वेळापूर्वी की ज्याच्यामुळे एक कॉन्फिडन्स येतो की येस इथे जर तुम्ही कुठलाही पदार्थ खाल्ला तर तो सेफ आहे, टेस्टी आहे. सध्या AI सगळीकडे धुमाकूळ घातलेला आहे. कुठलं पण फील्ड AI शिवाय हल्ली पान हलत नाही आणि सगळेजण AI बद्दलच बोलतात. तुमच्या फील्डमध्ये AI शिरकाव केला आहे का आणि कसा? इनफॅक्ट आता आपण क्विक सर्व्हिस रेस्टॉरंट ही एक इंडस्ट्री म्हणूनच बघायला पाहिजे. आणि जसं सगळ्या इंडस्ट्रीमध्ये AIने शिरकाव केला आहे. AI इज बेसिकली टूल. त्याचा आपण उपयोग किती करून घेऊ याला काही लिमिटच नाही आहे आणि ते खरोखर उपयोगी असू शकतात डेफिनेटली. तर मी AI जर स्पेशलाइज आहे त्याच्या पहिले मी IT रोल सहभाग सांगतो. कारण IT आणि रेस्टॉरंट इंडस्ट्रीमध्ये बरेचदा असं विचारतं की त्यांचा काय रोल आहे इथे. पण नॉट ओन्ली अकाउंटिंग सॉफ्टवेअर पण इवन आपण जेव्हा सेल्फ ऑर्डरिंग किओस्क आहे आम्ही हे आमचे म्हणजे SOK आम्ही कॉमनली जे म्हणतो सेल्फ ऑर्डरिंग किओस्क ज्याच्यात तुम्ही आत जाता आणि स्वतः ऑर्डर करता त्याच्यासाठी ITची गरज आहे. पण आता AIचं जर तुम्ही सहभाग जर म्हटलं तर बऱ्याचशा गोष्टी याच्यात केल्या जाऊ शकतात ज्या अजून सध्या डेव्हलपमेंटमध्ये AI नवीन येणारं क्षेत्र आहे की ज्याच्यात लॉयल्टी प्रोग्राम घेणारा कस्टमर नेहमी काय खातो त्याला काय सजेस्ट करायला पाहिजे या बाबतीतही म्हणजे बऱ्यापैकी काम झालेलं आहे त्या बाबतीत. इवन गोईंग अहेड जर पिझ्झामध्ये जर कोणाचा मार्गारेटा पिझ्झा फेवरेट आहे आणि तो जर त्या पिझ्झा आउटलेटच्या समोरून जातो आहे तर त्याला इमिजिएटली
जिओ डिस्काउंट ते जिओ फेन्सिंग करून डिस्काउंटिंगची ऑफर जाते. हे तर आजकाल रिॲलिटी आपणही आपल्या क्षेत्रात बघतो. तर असे बरेचसे ॲप्लिकेशन्स मी ए आयचं उदाहरण आता अजून सध्या डेव्हलपमेंटमध्ये आहे म्हणून आता सांगत नाही. पण असे बरेचसे ॲप्लिकेशन्स आपल्याही क्षेत्रात करू शकतो आपण, अच्छा. जे होतातही आहे सध्या. आता आपण हा जो पॉडकास्ट करतोय, आपला टार्गेट आहे यूथ, बरोबर. महाराष्ट्रातील यूथ. बरोबर. तर त्यांच्या रोजगारासाठी, नोकरीच्या संधी वाढण्यासाठी QSR इंडस्ट्री ही एक मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे, तर आपण बघितलंच. त्याचबरोबर हल्ली खूप जणांना स्वतःचे उद्योग व्यवसाय सुरू करायचे असतात, विशेषतः फूड इंडस्ट्रीमध्ये. तर त्यांना तू काय सजेशन देशील, कशा प्रकारे त्यांनी पुढे जावं? समजा एखाद्याच्या डोक्यात एखादं प्रॉडक्ट असेल की मला हे प्रॉडक्ट पुढे लॉन्च करायचं आहे, बट ही इज अ स्मॉल टाईम पर्सन, जास्त रिसोर्सेस नाही आहेत त्याच्याकडे, तर व्हॉट कॅन यू ॲडवाइस? नाही, ही छान प्रश्न विचारला. इनफॅक्ट माझी इच्छा आहे, आत्तापर्यंत QSR सेगमेंट हे नेहमी अमेरिकन फूड याच्यासाठीच रिझर्व ठेवल्या गेलं आहे, अशी कल्पना होती. पण नाही, जर आपण ह्या जर सिस्टम्स वापरल्या आणि तर त्याप्रमाणे एखादा एंटरप्रेन्युअरसुद्धा किंवा नवीन सुरुवात करणारा या बाबतीत सक्सेसफुल होऊ शकतो. अ, सर्वात छान उदाहरण म्हणजे हल्दीरामने केलेलं आहे आता, पण ते वेगळ्या पातळीवर केलेलं आहे. त्यांनी बरेच वर्षापासून छान डेव्हलप केलेलं आहे. इवन छोटे चेन्स वडापाव आपण जेव्हा म्हटलं होतं मुंबईत असताना गोली वडापाव, किंवा बऱ्याचशा छोट्या-छोट्या चेन्सनेही सुद्धा या बाबतीत आता वाटचाल सुरू केली आहे मी म्हणेन. तर असं जर कोणाच्या डोक्यात कॉन्सेप्ट असेल, तर मी हेच ॲडवाईस करेन, की पहिले तुम्ही प्रॉडक्ट फर्स्ट फायनल करा, की तुम्हाला त्या प्रॉडक्टबद्दल एक विश्वासही असायला पाहिजे, की माझं प्रॉडक्ट व्यवस्थित मी डेव्हलप करून परफेक्ट केलेलं आहे. त्याच्यानंतर पण प्रॉडक्टच्या व्यतिरिक्त तुमचे कक्षा विस्तारून घ्या. तुम्ही कुठे विकाल? जर कॉलेजच्या शेजारी विकणार असेल, तर तुम्हाला त्याप्रमाणे प्रॉडक्ट पोझिशन करावं लागेल. त्याची किंमत तशी ठेवावी लागेल. जर रेसिडेन्शियल एरिया असेल, त्याला डिलिव्हरीला वाव आहे का? याच्या बाबतीत थोडंसं सर्व्हे करा. तिसरी गोष्ट, जर तुम्ही ही डिलिव्हरी करणार आहे, तर ते डिलिव्हरी योग्य प्रॉडक्ट बनवायला पाहिजे. त्याचं पॅकेजिंग कसं असायला पाहिजे, कारण सर्वात पहिले आपले गेस्ट पॅकेजिंग बघूनच त्याच्याबद्दल किंवा प्रॉडक्ट कसं दिसतं याच्याबद्दल इम्प्रेशन बनवतात. तर ते मेसी नको. नंतर मग तुम्ही बनवण्यासाठी काय काय इक्विपमेंट लागतात, कुठून घेणार? रेस्टॉरंटमध्ये बनवू शकतात, जरुरी नाही आहे की बॅकएंडमधूनच बनवायला पाहिजे. पण छोट्या प्रमाणावर जेव्हा आपण बनवतो आहे, तेव्हा आपण बाकी इन्ग्रेडियंट्स त्याच्यात वापरलेले सगळे स्टँडर्डाईज करायला पाहिजे. की जर त्याच्यात मसाले वापरतो, तर आज एका दुकानातून आणि दुसऱ्या ब्रँडचे जर घेतले, तर चवीमध्ये फरक पडेल. तर आणि आपले गेस्ट विश्वास ठेवा, ते खूप इंटेलिजंट आहेत. ते पटकन पकडतात त्याच्यात की चवीमध्ये फरक पडलेला आहे. आणि जर तुम्ही हा विश्वास उत्पन्न केला, की तुम्ही चवीमध्ये कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, तुम्ही कुठल्याही फूड सेफ्टी मॅटरमध्ये कॉम्प्रोमाइज करत नाही आहे, अशा वेळेला तुम्हाला डेफिनेटली तुमचा ब्रँड कस्टमर्सला अट्रॅक्ट करणं चालू करेल. हे झालं अ, थोडंसं दुरून. पण स्पेसिफिक जर तुम्हाला छोट्या प्रमाणात जर आता ब्रँड चालू करायचा आहे, तर मी म्हणेल थोडासा तुम्ही सर्व्हे करा. त्याच्यातले पोटेन्शियल बघा. आपले त्या क्षेत्रातले जर कॉम्पिटिशन असतील, तसेच विकणारे कोणी, ते किती त्या एरियामध्ये कितपत बिझनेस करतात आहे, याची आयडिया घ्या. रेंटल हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग असतो याच्यात, की तुमचं प्रॉडक्ट चांगलं असेल, विकलंही जात असेल, पण तुमच्या भागात जर रेंट खूप जास्त असेल, तर त्यावेळेला तुमचं मॉडेल अनवायबल होऊ शकतं. तर म्हणून तुम्ही जर भाड्याने घेतलं दुकान, तर किती रेंट त्याचं आहे, फिजिबल होतो आहे का, हे एकदा बॅलन्स शीटवर टाकून बघा. तर थोडक्यात रेंटल आणि लेबर या 2 कंपोनंट खूप महत्त्वाचे असतात या क्षेत्रात लक्ष द्यायला. तर माझी फक्त तुम्हाला हीच विनंती आहे, की याच्याकडेही सुद्धा एकदा लक्ष द्या, प्रॉडक्टच्या व्यतिरिक्त. समजा चर्चगेटला एक तुमच्या चेनमधलं एक रेस्टॉरंट आहे आणि एक ठाण्यामध्ये आहे.
दोन्हीकडे प्राइस तर तुमची सेम आहे. बरोबर चर्चगेटला रेंट अनेक पटीने आहे ठाण्यापेक्षा. बरोबर तर मग ते प्रॉफिटेबिलिटीचं काय होतं तेव्हा? नाही प्रॉफिटेबिलिटी 2 याच्यात बघितलं जातील. चर्चगेटला जर रेंट जास्त असेल तर तिथे कदाचित बिझनेसही जास्त असेल. तिथे येणारे कस्टमर्सही जास्त असतील. तर त्याच्यामुळे ते नलिफाय होऊ शकतं त्याच्यात. कारण तिथे मग ती ऑपरेटिंग स्केलच जास्त राहील. आणि याच्या व्यतिरिक्त जेव्हा तुम्ही एका पर्टिक्युलर नंबर ऑफ रेस्टॉरंट तुमचे वाढत जातात तेव्हा तुम्ही मग ॲव्हरेज आउट करता की एका शहरातले सगळे रेस्टॉरंट धरून मग मी आपलं जमा आणि खर्चाचा पूर्ण बॅलन्स शीट बघेन. ओके. तर रेस्टॉरंट असेल. कारण बरेचदा फ्रँचायझी मॉडेलमध्ये ते तसं होईलच असं नाही ना, कारण इंडिव्हिज्युअल फ्रँचायझी विल लुक आफ्टर हिज ओन प्रॉफिटेबिलिटी. ते तुम्ही हे करू शकता की तुम्ही फ्रँचायझी मॉडेलमध्ये तुम्ही एका शहरापुरतं त्यांचे राईट्स घेता आहे की एका एका सबब एका शहरापुरते राईट घेत आहे की एकच रेस्टॉरंटपुरते राईट घेत आहे ओके. याच्यावर अवलंबून राहतं. किंवा पूर्ण देशाचाही राईट मिळू शकतो तुम्हाला. पण ते मग प्रत्येक मॉडेलप्रमाणे जर फ्रँचायझी बदलू शकतो त्याच्यात. अच्छा. युजली आणि सगळ्या टाईपचे मॉडेल्स अवेलेबल आहेत मार्केटमध्ये. ओके. नवीन उद्योजकांसाठी आपण एकतर स्वतः ते सुरू करू शकतात जर त्यांच्याकडे हे होमवर्क करून कॅपिटल इनफ असेल तर. अदरवाईज एक फ्रँचायझीचाही रूट आहे की ज्यांना जो ब्रँड थोडासा पैसा रॉयल्टीच्या नावाने घेता. पण रॉयल्टी दिल्यानंतर तुम्हाला मार्केटिंगची ॲडव्हर्टायझिंगची गरज नाही आहे. ते त्याच्यात कव्हर करतील आणि ते तुम्हाला पूर्ण ट्रेनिंगही देतात की हा पदार्थ कसा बनवायचा आणि त्यांचा फॉर्मॅटही फिक्स असतो. मग तुम्ही फक्त लोकल स्टोअर मार्केटिंग किंवा कस्टमर्स कसे जास्तीत जास्त आणायचे या बाबतीत आणि तुमचा मग त्याच्यामुळे रॉयल्टीच्या निमित्ताने तुमचा प्रॉफिट थोडा शेअर होतो त्यांच्याशी. तो एक मॉडेल आहे. एक स्वतः सगळं जर करायचे असेल तर सगळं आपण सगळं स्वतःही करू शकतो. पण हे करताना माझा एक सल्ला आहे फक्त नवीन उद्योजकांना की आपल्या बॅलन्स शीटमध्ये साधारण एक थंब रूल आहे. हे जरुरी नाही आहे की प्रत्येक केसमध्ये असंच होईल. आपल्या फूडची कॉस्ट एक साधारण 25 ते 30% असते आणि उरलेले म्हणजे ₹100 जेव्हा बिलिंग येतं त्याच्यात 25 ते 30% फूडची कॉस्ट आहे. उरलेल्या कॉस्टमध्ये तुमची इलेक्ट्रिसिटी आहे, लेबर आहे, पाणी आहे, रेंटल आहेत. हे सगळं तुमचं कव्हर आणि प्रॉफिट मार्जिन. जर त्याच्यात तुमची रॉयल्टी असेल तर तीसुद्धा कव्हर होईल. तर ब्रॉडली मी हे सांगतो की या याच्यात तुम्हाला उरलेल्या 70% मध्ये हे सगळं बसवायचं आहे. हे ब्रॉड मी याच्यासाठी म्हणतो आहे की प्रत्येक फूडप्रमाणे, प्रत्येक लोकॅलिटीप्रमाणे जसं आता तू थोड्या वेळापूर्वी म्हटलं की चर्चगेटमध्ये रेंटल जास्त असू शकतो. मग त्यावेळेला पण तुम्हाला सेलिंग प्राईस सेमच ठेवणार आहे तुम्ही. तर अशा वेळेला मग बाकीच्या ठिकाणी तुम्हाला ॲडजस्ट किंवा बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यूने बॅलन्स शीट बघावी लागेल. ओके. नवीन उद्योजकांसाठी तू आता टिप्स दिल्यास. तर पुढचा प्रश्न नवीन उद्योजक यांच्यासाठी तर आहेच, पण जे ऑलरेडी एस्टॅब्लिश्ड आहेत त्यांच्यासाठी पण, अँड दॅट इज अबाउट कंप्लायन्स. राईट. कारण फूड इंडस्ट्री असल्यामुळे कंप्लायन्स लेवल्स तर खूप असतील. बरोबर. तर त्याबद्दल थोडं सांगितलं तर बरं होईल की तुम्ही ते कसं फॉलो करता, त्यात काय काय इन्व्हॉल्ड असतं. राईट. फूड इंडस्ट्री तुझं म्हणणं बरोबर आहे. फूड इंडस्ट्री म्हटल्यामुळे आपल्या भारतात जो फूडशी रिलेटेड लॉ आहे त्याला FSSAI नावाची ऑथॉरिटी आहे आणि त्या लॉला FSSAI ॲक्ट म्हणतात. हा लॉ सेंट्रल लॉ आहे आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन प्रत्येक स्टेट गव्हर्नमेंट करतं. तर स्टेट गव्हर्नमेंटमधली मशिनरी किंवा मशिनरी म्हणजे पूर्ण डिपार्टमेंट आहे. ते इन्शुअर करतात की सगळे इंडस्ट्रीज, रेस्टॉरंट इंडस्ट्रीज या नियमाप्रमाणे वागतील. आता FSSAI लॉप्रमाणे कोणालाही जर भारतामध्ये अन्न विकायचं असेल, फूड विकायचं असेल, ते रेस्टॉरंटमधलं असो किंवा ब्रँडेड असो किंवा पॅकेज फूड असो, तर त्यांची परमिशन किंवा त्यांचं लायसन्स घ्यावं लागतं आणि हे अत्यंत जरुरी आहे. हा लॉ आहे. तर त्याप्रमाणे प्रत्येक रेस्टॉरंटवाल्याला अगदी साधा वडापाव जरी विकायचा असेल तरी लायसन्स घेणं कंपल्सरी आहे आणि
बरेचदा लोकांची कल्पना असते की लायसन्स म्हणजे एक लायसन्स राज आ गया. पण तसं नाही आहे. इनफॅक्ट त्यांनी कॅटेगरीज केलेल्या आहेत. जे ऑर्गनाइज खूप मोठ्या प्रमाणावर असतील त्यांचं इन्स्पेक्शन खूप जास्त होतं. पण अगदी छोटे जे पेटी वेंडर्स असतात त्यांच्या भाषेत त्यांनी कॅटेगरी केली आहे. तर पेटी वेंडरसाठी खूप कमीत कमी रिक्वायरमेंट आहेत. त्यांचे उद्देश हा आहे लायसन्स घेण्याचा की सरकारला माहिती व्हावं की हे लोकं सुद्धा फूड बिझनेसमध्ये आहे. तर त्यांचं ट्रेनिंग रेग्युलरली ऑर्गनाईज केलं जातं. त्यांनी स्वच्छतेचे धडे कसे घेतले पाहिजे हे ऑर्गनाईज केलं जातं. आणि म्हणून इट इज लाईक अ विन विन सिच्युएशन फॉर एव्हरीवन. तर नवीन उद्योजकांसाठी FSSAI लायसन्स तर गरजच आहे. शॉप्स अँड एस्टॅब्लिशमेंटचंही असतं आणि त्याच्या व्यतिरिक्त प्रत्येक राज्याचे जे काही असतील ते तर नियम पाळावेच लागतं. फॉर एक्झाम्पल नॉर्थमध्ये काही राज्यांमध्ये ETP प्लॅन्ट सांडपाण्याची विल्हेवाट लावण्यासाठी त्याचीसुद्धा जबाबदारी दिली आहे. तर त्या छोट्या-मोठ्या गोष्टी कराव्याच लागतात. ओके. या सगळ्या गोष्टीसुद्धा टेक्निकल फूड टेक्नॉलॉजी या कोर्समध्ये शिकवल्या जातात. आणि आयदर खूप मोठ्या कंपनीत नाही, पण QSR इंडस्ट्रीमध्ये युजुअली क्वालिटी आणि रेग्युलेटरी गोज हँड इन हँड. हे सगळे सोबतच काम करून आणि त्यांचं तेवढी एक्सपर्टीज असते. इनफॅक्ट FSSAI लॉबद्दल जेव्हा मी बोलत होतो तेव्हा स्टेट गव्हर्नमेंट मशिनरी यांना रेग्युलर पॉवर आहेत. त्यांना कायद्यानेच त्यांना ही पॉवर दिली आहे की ते आपल्या रेस्टॉरंटमध्ये येऊन कुठली गुणवत्ता चेक करू शकतात. आणि ते रेग्युलरली येतात, सॅम्पलसुद्धा घेऊन जातात त्यांच्या लॅबमध्ये, टेस्ट करतात ते. आणि हा एक ॲडिशनल चेक असतो सरकारकडून सुद्धा. सो इन ॲडिशन टू युअर ऑडिट्स, तुम्ही स्वतःचं एक ऑडिट करतात, तुम्ही एक थर्ड पार्टी ऑडिट सुद्धा करता. बरोबर. त्याशिवाय गव्हर्नमेंटकडनं सुद्धा गव्हर्नमेंटकडून सुद्धा इन्स्पेक्शन होत असतं. रेग्युलरली होत असतं. रेग्युलरली. आणि हे कंपल्सरी आहे त्याच्यात सगळ्यात. हे माहिती असायला पाहिजे. घाबरून जायची काही गरज नाही आहे. पण हे सगळे आपल्या सगळ्यांच्या चांगल्यासाठी आहे. कारण जे आपण प्रॉमिस देतो आपल्या गेस्टला, की आमच्याकडे केव्हाही या, प्रत्येक ठीक वेळेला तुम्हाला सेफ, टेस्टी, कन्सिस्टंट फूड मिळेल, याच्यासाठी ही पूर्वतयारी आहे. जाता जाता एक शेवटचा प्रश्न, फूड टेक्नॉलॉजिस्ट ॲज अ करिअर याबद्दल काय सांगशील? एक्सलंट. मी तर इनफॅक्ट आता हे सांगेन की हे अपकमिंग फील्ड राहिलेलं नाही आहे. इट इज वेल एस्टॅब्लिश्ड. येस, लोकांच्या सुद्धा खाण्याच्या सवयी बदलल्या आहेत. आजकाल आपण सुद्धा स्वतःकडे बघतो की पहिलेपेक्षा आपलं बाहेर खाण्याचं प्रमाण बरंच वाढलं आहे. प्रोसेस फूडची गरज वाढलेली आहे. आणि प्रत्येक वेळी प्रोसेस फूड खराबच असतं असं नाही. ही आजकाल फॅशन झाली आहे की प्रोसेस फूडला नावं ठेवण्याची. पण त्याच्यासोबत कन्व्हिनियन्स येतो आणि ॲज अ टेक्नॉलॉजिस्ट यू टेक केअर की हे खराब तुमच्या सेहतला, तुमच्या तब्येतीला चांगलं आहे इतर सारखं. दॅट्स ऑल. आय विल हायली रिकमेंड की दिस इज नॉट ओनली अपकमिंग एरिया. ही इनफॅक्ट एक फील्ड आहे की ज्याच्यात तुम्ही स्वतःचंही काहीतरी एंटरप्रेन्युअर करू शकता. या क्षेत्रात मोठ्या मोठ्या कंपनीज आहेत ज्याच्यात तुम्ही करिअरसुद्धा करू शकता. इवन MNCs आहेत. MNCमध्ये तुम्ही करू शकता आणि स्वतःचंही चालू करू शकता. रेस्टॉरंट बिझनेसमध्ये ॲज वेल ॲज प्रोसेस फूडमध्ये, पॅकेज गुड्समध्ये. मोठे मोठे नावं आहेत. ब्रिटानिया आहे, नेस्ले आहे, कॅडबरीज आहेत. इथेही तुमचं करिअर होऊ शकतं किंवा तुम्ही स्वतःचे सुद्धा सुरू करू शकता. ओके. तर तरुण मंडळींना माझं हे सांगणं आहे की फूड टेक्नॉलॉजिस्ट हे करिअर ऑप्शन म्हणून तुम्ही जरूर याचा विचार करावा. त्यासाठी काय करावं लागेल, कुठे कुठे तुम्हाला हे कोर्सेस मिळतील, हे 1-2 मिनिटात सुधीर तुम्ही जर सांगितलं तर बरं होईल. आता आपलं सरकारी या सेगमेंटवर खूप जास्त महत्त्व देत आहे. मिनिस्ट्री ऑफ फूड प्रोसेसिंग वेगळी मिनिस्ट्रीसुद्धा एस्टॅब्लिश केली आहे. पण आपण शिक्षणाच्या बाबतीत म्हटलं तर ऑलमोस्ट सगळ्याच युनिव्हर्सिटीमध्ये आता फूड प्रोसेसिंगचे कोर्सेस आता अवेलेबल झालेले आहेत. काही रेप्युटेड इन्स्टिट्यूटची मी नावं आत्ताच सांगू शकतो. CFTRI म्हैसूरला आहे. लक्ष्मीनारायण इन्स्टिट्यूट. म्हैसूरचं कुठलं? CFTRI. CFTRI. सेंट्रल फूड टेक्नॉलॉजिकल रिसर्च इन्स्टिट्यूट.
त्याच्यानंतर लक्ष्मीनारायण इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी नागपूर, ज्याला शॉर्ट फॉर्ममध्ये LIT म्हणतात. नंतर ICT इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजी मुंबई. याच्या व्यतिरिक्त निफ्टेम ही सरकारने स्वतः स्थापन केलेली इन्स्टिट्यूट आहे सोनीपत दिल्लीला. त्यांचीच ब्रँच तंजावरलाही आहे निफ्टेमची. हे सगळे सरकारचे स्वतःचे कोर्सेस तर आहेतच. याच्या व्यतिरिक्त मुंबईत DY पाटीलमध्ये सुद्धा, DY पाटील युनिव्हर्सिटीमध्ये किंवा अमेठी युनिव्हर्सिटी या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीनेही सध्या प्रत्येक युनिव्हर्सिटीने फूड प्रोसेसिंगचे कोर्सेस सुरू केलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त न्यूट्रिशन किंवा लॅब ॲनलिस्ट हेही सुद्धा पूरक कोर्सेस करता येऊ शकतं, की जे सगळ्या फूड इंडस्ट्रीला पूरक होतील. तर न्यूट्रिशनिस्ट, लॅब ॲनालिस्ट, फूड टेक्नॉलॉजिस्ट, क्वालिटी, त्यासाठी ऑडिटर्स, ऑडिटिंग एजन्सीज. ऑडिटिंग एजन्सीज, आणि शिवाय प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये लागणारे IT, HR, ट्रेनिंग हे तर आलेच. सो इट्स अ फुल स्केल इंडस्ट्री दॅट entrepreneurs as well as young youth can target for jobs also. दे शुड, आय विल हायली रिकमेंड की त्यांनी हा आपल्या ऑप्शनमध्ये हा एक ऑप्शन कन्सिडर केलाच पाहिजे. सो इवन पेरेंट्स जे आजचा हा पॉडकास्ट ऐकत आहेत, पाहत आहेत, त्यांनी देखील हा विचार जरूर करावा की फूड टेक्नॉलॉजी ही आता फक्त घरापुरता किंवा न्यूट्रिशियस फूड आपण जे घरी खातो तेवढ्यापुरता न उरता इट्स अ फुल स्केल इंडस्ट्री. तर याचा जरूर आपल्या मुलांसाठी विचार करावा. तर QSR म्हणजे केवळ बर्गर, पिझ्झा विकणे हे नाही, तर ती एक स्ट्रक्चर्ड इंडस्ट्री झालेली आहे. आणि त्यात अनेक नवनवीन यासाठी की सगळ्यांनाच त्याची माहिती असते असं नाही, त्या फील्डमधल्या लोकांना असेल, पण नवनवीन फंक्शन्स जे साधारण बाहेरच्या लोकांना माहीत नसतात असे म्हणजे फूड सायन्स, सप्लाय चेन, फूड प्रॉडक्ट डेव्हलपमेंट, त्याच्या क्वालिटी सिस्टीम्स, कंप्लायन्स, आणि अर्थातच बाकीचे स्टोअर ऑपरेशन्स, ब्रँडिंग, मार्केटिंग तर आलंच, हे सगळं यात अंतर्भूत आहे. या शाखेतील प्रत्येक बाबीत स्किल मॅनपॉवरची प्रचंड गरज आहे आणि QSR इंडस्ट्री ही वाढतच जात आहे, त्यामुळे ही गरज आणखीन वाढतच जाणार आहे. त्याचबरोबर छोट्या प्रमाणात का होईना आपला स्वतःचा QSR व्यवसाय निर्माण करण्याची संधी देखील इथे आता उपलब्ध आहे. आशा करूया की पुढल्या एखाद्या एपिसोडमध्ये आपण या फील्डमध्ये खरोखर एंटरप्रेन्योरशिप दाखवणाऱ्या एखाद्या युवकाला इथे बोलवून त्याच्याशी संवाद साधू आणि त्याच्याकडून त्याचे अनुभव ऐकून घेऊ. लेट्स होप फॉर दॅट. तर मराठी तरुणांनो, तुम्ही ही संधी साधणार का? कॉमेंट्समध्ये आम्हाला नक्की लिहून सांगा. आणि डॉक्टर सुधीर, तुम्ही आज इथे येऊन खूप बहुमोल मार्गदर्शन आम्हाला आमच्या प्रेक्षकांना, विशेषतः तरुण वर्गाला केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. थँक्यू. धन्यवाद. नमस्कार.